साडी बिडी बघा काय टापटीप आज एकदम कळतच नाही तुमका काय आज काय आज काय मागा माहिती आज पहिल्यांदा व्यवस्थित राहुला तरी म्हटलं हळदी कुंकू सोडणार नाही दा एक बरोबर खयच्या पण गावातला असतात नाही आमंत्रण येईल की ता हजर काम काय मैत्रिणीची पत्रिका आज वेगळी स्माईल आपण काय हो म्हणा क्या क्या बात क्या है स्माइल का राज क्या है वाढदिवस आहे तुझा अरे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे पुष्पा गो ये गो काय सांगा गोवाला बोलव तुझ्या ह्याच्या आणि काय गेले वाडीत का पटापट एकदम फुल स्पीड मध्ये होतो वाह क्या बात आहे हा फोटो फ्रेम करून ठेवला पाहिजे बरं का हा विशेष फोटो होता पुष्पा पण हसला बघा क्या बात है बेटा सही है छानच कैसन इला जपान हॅपी बर्थडे टू यू पुष्पा हॅपी बर्थडे टू यू पुष्पा हॅपी बर्थडे टू पुष्पा हॅपी बर्थडे टू यू नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय गाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तुम्ही म्हणत असाल डायरेक्ट दुकानात कसं काय चालू झालं तर दुकानात यासाठी येलं कारण की केक घेऊ गेले त्यामुळे गोष्ट पण तशीच आहे केक घेण्यासारखीच कारण की आज हा पुष्पाचा वाढदिवस आणि पुष्पाच्या वाढदिवसानिमित्त केक घेण्यासाठी म्हणून मी आलो आहे आणि आंब्याच्या आणि मसाल्याच्या धानली चकापासून लक्षातच नव्हतं पुष्पाचा आज वाढदिवस आहे. संध्याकाळी तुमक्यान फोन केले आणि तेव्हा आठवलं आणि म्हणून आता पटापट निघालं आहे. आंब्यांचे बॉक्स आता गाडीवर दिलं आहे आणि तसंच आता नारिंगरस झालं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती पण दाखवते तुमका. हे बघा ही आपली नवीन गाडी ज्युपिटर. तर ही गाडी आताच 3-4 दिवसापूर्वी मी घेतली कारण दहीबाव आणि नारिंगरेमधला जो पूल आहे त्याचं काम सध्या चालू आहे. मी आधीच्या पण व्हिडिओज सांगितलं त्यामुळे नारिंगरेत सध्या येणं जाणं पहिल्यासारखं होत नाही. खूप कमी वेळा येणं जाणं होतं कारण की 4 व्हीलर तिथे जाऊच शकत नाही आणि जायचं म्हटलं तर पूर्ण 12 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतं. दिवसातून रोज जर फेरी मारायची तर 4 व्हीलर परवडत पण नाही त्यामुळे स्कूटर घेणं भागच होतं. त्यामुळे आता ती घेतली आहे आणि बाबल्याला आणि पूनमला या दोघांना माहिती आहे स्कूटर घेतलेली पण बाकीच्यांना कोणाला माहीत नाही त्यामुळे ते पण पेढे घेऊन जाऊचे आहेत त्यासाठी या दुकानं दिलं आहे. आता केक रेडी होता आणि आता पेढे आणि केक घेऊन मी नारिंगरेत चाललं तर आता डायरेक्ट आपण तकडेच भेटाया. वाजले आता 7 वाजले काळोख होत आता 5-10 मिनटात जायत अगत काळोख होतच जाऊचं होतं लवकर पण ह्या सगळ्या कामांमुळे राहुला पुष्पाक अजून काय माहिती नाही केक घेऊन येतं आहे. तर चला डायरेक्ट आता केक कटिंग डायरेक्ट आता पुण्याकडे भेटाय काय मी नवीन वेळेतच गेलोच तो पूनमकडे आलो आहे आणि आता वाजले आहेत 8:15 वाजले आहेत म्हणजे एवढं वेळ मला येऊक लागलो नाही. मी येलं आहे किती 7:45 वाजता येईल अर्धा तास तर व्हिडिओ अपलोड करू गेलो आणि आता येलो पुण्याकडे आणि आपल्याबरोबर आज स्पेशल माणूस पण हा हे बघा आपले नाना ज्यांका तुम्ही बऱ्याच जणांनी सगळ्यांनीच जवळपास कमेंटमध्ये विश केल्याने बड्डेचा सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोललेले होता. हां थँक्यू बोला हां सगळ्यांका थँक्यू कोणाकडे रिप्लाय नाही दिलेली नानांनी आता देतात रिप्लाय. तर आता पुष्पाच्या बड्डेसाठी खास दिले आहेत ते वेळात वेळ काढून आणि दुसरं बाबलो आता येता वाटेत आता गेलो नाही तो अजून चलो पुन्हा पाठी गेलो निघालेलो तो होतो. साडी बिडी बघा काय टापटीप आज एकदम कळतच नाही तुमका काय आज काय आज काय मागा माहिती आज पहिल्यांदा व्यवस्थित राहुला दही काल्याक जाऊचं दहीकाल्याक जावतं म्हणून राहुलं साडी बिडी नेसा गाडी दही कालो हां तरी म्हटलं कधी नाही तर एवढा टापटीप कसा काय मिस्टर
मस्टर मिस्टर काय आहेत? पशार मिस्टर पशार वाटेक भेटले त्यांका बोललं थांबा अडकुसातून लपत चपत पशार होय या पोपळीत त्या पोपळीत होय आज आपले इलाव नाना बोलले चल जरा जाऊया पुणग्याची भेट घेऊया बऱ्याच दिवसांनी. काय मग स्पेशल काय आज काय बनवतेस आमच्यासाठी? नाही पहिलो शब्द तुझ्या तोंडात नाही आलाच ना मग माहित स्पेशल आहे बघ तुझ्यासाठी बनवलंय हे चण्याचं ते हे चण्याचं ते हे हे बघ हे बनवलंय बघ खाऊन. काय गो एक चणे बी नाही चणे खोबरा ता ओटी भरतात ती चण्याची काय चैत्रात आता कसं चालू होतं चैत्रात रे त्यांच्याकडे हळदी कुंकू असतात वगैरे ना हम्म वाहन चण्याच्या इथे ह्याचा देतो आणि हे ना चण्याच्या डाळीची ना आंबा घालून ती वाटतो हम्म आणि ह्या देतात. म्हणून तर म्हणजे ह्या गेलेला वाका माय मग तरी म्हटलं हळदी कुंकू सोडणार नाही दा एक बरोबर तुम्ही खयच्या पण गावातला असतात नाही आमंत्रण येईल की ता हजर काम काय मैत्रिणीची पत्रिका काय काय चाय बी देव म्हणजे आता विचारणार चाय बी देव नाही तात विचारतो हे धडधड काय रे बाबा चहा देव रे तुला नको माका लांबचा पल्ला हाय गाठायचा लवकर वाजले बघ किती हा इधर इधर हम्म. चल आज वेगळी स्माईल आपण काय हो म्हणा क्या क्या बात क्या है स्माइल का राज क्या है? वाढदिवस आहे तुझा अरे हॅपी बर्थडे सकाळपासून काही विषय काय काय लक्षात धांदल किती गडबड तुका काय माहिती माझ्या बर्थडे जसं काय तू 4 वेळा फोनच केलंस मी लागत नव्हतो मी करीत होतो लागत नव्हतो माझ्या बर्थडे तू फोन करीत होतं आणि लागत नव्हतो आणि पुणग्याचा फोन लागलो माझं पुणग्यान सकाळी फोन केले काय लागत नव्हतं तुझं नंतर तुझं फोन फक्त एकाच माणसाक लावूसाठी तो मैत्रिणींका पंकज सांगितलं मी जरा थांब जाऊचा का पटापट एकदम फुल स्पीड मध्ये होतो पुष्पा गो ये गो काय सांगा गोवाला बोलव तुझ्या ह्याच्या आणि काय गेले वाडीत म्हणजे तू गिफ्ट आणून गेले दोघांचा पण केक कापला असता ना गोवाचा आणि तुझा त्याचा पण झालो ना आता वाढदिवस मग काय केलास काय दिलंस काय काही नाही म्हणून तू थांबला नाही बरोबर आहे त्याचं म्हणजे ही हळदी कुंकूसाठी म्हणून साडी नेसलं मग बड्डे अरे क्या बात आहे असाच तुका डोक्यात पडलेलास की लहानपणी देताना तुका अक्कल थोडीशी तर जास्त दिल्या हा पण तुका कमी दिल्या असं झालं आता जिलाक जास्त झाली आणि तुका कमी झाली अशी रोज का राहत नाहीस मग काय काय झालं किती वर्षाची घोडी झालीस तुका मी काय सांगितलं थंय ती ह्या होती ती ता घेऊन ये आधी काय खाऊ काय चाललं मैत्रिणीक नाही बोलवलं वाढदिवसाक काय तुझी मैत्रीण मग वा क्या बात आहे हा फोटो फ्रेम करून ठेवला पाहिजे बरं का हा विशेष फोटो होता पुष्पा पण हसला बघा तू ओळखता खाता बिंदास खा तू असं थांबलं कसं म्हणजे तू सकाळपासून तू आता करतो विश काय काय मी तुला सांग मग तू मला सांगितलं पण मी आलो एवढ्या लांबून मग आज रात्रपाळी का म्हणजे वाटतं काहीतरी नाईट मारता आज अरे तारा उलाच करा थांब हाँ क्या बात है बेटा
सही आहे छानच. जरा पुढे घे टोपी तुझी. हा छान. लहान वर्ग खाऊन घ्या आधी तो बिंदास. आजचाच दिवस आहे. तुमच्या वाढदिवसा गेला नाही दा पुष्पा? हा मी येऊ नाही, मी माहिती आहे गेलो तुमचा हा राहा नको. हा मी तुला वाढदिवस सकाळी शुभेच्छा दिल्या. किती वाजता दिलं? विचार एक नंबर का मी दिलं. आणि मी किती नंबर का दिलंय? दिलंच मस्त. मग पुष्पाचं माझ्या आता बाबल्या तर माहित पण नव्हता. आता पुलावर कळालं ते का रे गौ राहुलो व्यवस्थित. नाही स्कूटरवर नाही इलो होतो. नाही म्हणजे राहणारच नव्हतो तो. हे भाऊजी काय मेन टायमाक मग म्हणून घोक जरा थांबाक काय झालं तुझ्या? मग मी पण थांब सांग बोललं ते. अरे चाललो मी बोल चाललो मी. तू आज बसून राह, तू नको काही आणू. नाव राहिलंय ना पुष्पा. हा बस झालं. तुमच्या वाढदिवसात शुभेच्छा मी पहिले दिलं. माका केक ना म्हणजे घराकडे कोणी दिलेलं घरापर्यंत केक येतात. पाठवून दिलेले क्या बात है. 1 2 3 स्टार्ट. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू पुष्पा, हैप्पी बर्थडे टू यू पुष्पा, हैप्पी बर्थडे टू पुष्पा, हैप्पी बर्थडे टू यू. अजून 2 वेळेस मारायचे ना. हा 2 भेशी मार. आता थोड्या दिवसांनी त्याचा या होईल त्याचा खाली पीठ जरा सोच खा गो. उद्या कोण नाही भरवणार तुका. थोडस ठेव रात मग नंतर घो भरवी दिल्यावर. वा वा हे भरवा भरवा पटापट. मॉम झालं तर खाणार नाही कंटाळा. बस झालं. छान बरं वाटलं बघ. किती लांबून यायला लागलं मला माहिती होतं. काही कपडाच करणार होती. मग हिला ह्याचं तर जाम. मग फुल दे ना. हाफ दे ना. तर अभ्यासात नाही होत पण खाण्याच्या बाबतीत कोणाच हात धरू शकत नाही. तुझं अभ्यासात कोणी हात धरलेला नाही तर काय. मग काय जेवण काय बनवलंयस ग? मासे चपात्या लाटायचे आहेत. नाही मासे भाकरी भाजायची आहे. मासे असते तर थांबले असते बाकी काय नाही. अंड्याचा पोळा काढायचा आहे. वाव पण तुला नाही त्याला झालं मग जाऊन दे. तू इथून तिकडे जाणार काय बघ डबो आणले कोणा हवा कपडे देऊचो जपानचं निला काय कळत कैसन जपान. जपानची बरीच माहिती आहे गो. हा गो जपानची बरीच माहिती तुका. तू रवा निलस वाटता. जपानात गेलाय का तुझ्याबरोबर. हे फोटो दे दे दे. चल फोटो काढूया. हा छान. हॅपी बर्थडे सरळ कर. पुढे घेता टोपी जरा पुढे घेती. ते बघ म्हशी बघ आली. माका तर जराच होती. मी जराच होती. माका 20 वर्षापूर्वी केक कोणतो कापून असतात ना माणूस हावरीपर्यंत खाऊ द्या. आता कोण कंटाळ नाही खरोखर कंटाळ नाही वाटतं का. कारण सगळ्यांचे केक कापून वाढदिवस साजरे करीत होते. पहिले नव्हते. पहिले नाही. तुमचं पहिलं कधी झालं केक कापून आधी साजर होतं सांगा. तू केलंस तो पहिलं.
आणि नंतर दुसरं तो मित्र इलेले तेव्हा तो माडातलो माडातलं तिसरो ह्यो होतो ना काहीतरी घेऊन इलेलो गेल्या वर्षा तर काय माहित कधी घेऊन इलेलो गेल्या वर्षात तो नारळ नारळ गिळतो हा. आणि ह्यो चौथो म्हणजे 61, 62, 63, 64 4 साजरी आहे. चला द्यायचं. मग चला जाऊचं आधी बघतं काय भजा बिजा तळल्या ना काय पुण्या काय चल. येतं होय होय चल. येतं म्हणजे मी परत जाणार कसं मग जरा पायाने जाणार तू तू सोडायला नसतं थांबायला सोडायला येते तुला हम्म. गाडी घेऊन आलाय स्कूटर घेऊन आलोय पेढे दिले ते स्कूटरचे ते सकाळ आता दिवसात तू कधी दिसणार येतस हो. चपाती बाजूचो ते का नाही जमणार चपाती बाजू बस नाही येत शिकव माझ्याकडे ट्रेनिंग तरी दे पाठव ते का नाही येत नाही येत चपाती बाजू ठीक आहे आज बर्थडे आहे तुला काय बोलत नाही चल चल चला बाय रे बाय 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 थँक्यू हा थँक्यू थँक्यू थांब ते नारळ पाडू केलं त्याबद्दल तुमका थँक्यू ते सांगितलेले पाडवलात ते मागे ते तब्येत बरोबर आहे. आता ऐका तुम्ही सांगा बाकी वाक्य जगाच्या पाडूक गेला तुमचं आणि माझा हा मगे उरलेला आपण नंतर बोलूया आपण चला तर मित्रांनो अशा प्रकारे पुष्पाताईचा वाढदिवस साजरा करून झालेला आहे ती बघा पुष्पाताईच्या तोंडावरचं हसू बघा कसं फुललेलं आहे. फुललेलं आहे आता रात्री तिला वेगळा केक भरवणार आहेत हा. आणि थोडं थोडं पूनमताईच्या चेहऱ्यावरती सुद्धा हसू आला आहे. आता आम्ही निघतो चला. चल चालू ए चल बाय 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 तुम्हाला पण बाय बाय भेटूया पुढच्या भागात तुला बाय बाय नवीन मजा मस्ती घेऊन तोपर्यंत अच्छा